चप्पत कसला ऍक्सिडेंट झालाय बघू शकता तुम्ही बाबो. त्याच्यामुळे सांगत असतो गाडी हळू चालवा, सावकाश चालवा, गडबड करायची नाही. तू लक्षात ठेव. नमस्कार मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण आज चाललो आहे कोइंबतूर टू पुणे. तर तुम्ही पाहू शकता 1200 किलोमीटर आमची जर्नी. तर चला बघा पुढे. तर अशा प्रकारे आमची जर्नी चालू झालेली आहे. शुभम दादा होळकर, दत्तू तांगे आणि पुढं अनुराग पांडुरंग काळे बसलेले आहेत आणि संकेत दादा आमचे. अशा प्रकारे कोइंबतूर मधून करेक्ट 12:30 वाजता आमची जर्नी चालू झालेली आहे. तर पूर्ण 1200 किलोमीटर आमचे संकेत दादा गाडी चालवणार आहेत. बघू आता पुढं काय काय होतं तुम्हाला दाखवू. आणि 1200 किलोमीटर मध्ये काय काय तुम्हाला आम्ही दाखवायचा प्रयत्न करू. तर प्रत्येक 2 तासांनी तुम्हाला 1 तासांनी 2 तासांनी अपडेट देऊ या की इथं पोहोचले तिथं पोहोचले म्हणून. तर बघू तू पुढे. करेक्ट किती किलोमीटर आलं? 300. करेक्ट कोइंबतूर पासून 3 तासात 273 किलोमीटर आलेलो आहे. किती 12:30 वाजता स्टार्ट केलं ना आपण, आता 3:30 वाजल्यात आणि 270 किलोमीटर झाले. आता आपण चहा पिऊ गरम गरम. आता आम्ही चहा प्यायला थांबलोय. चला पुढं. काय घ्यायचं? बियर. मला येडं समजता का तुम्ही? थोडा चहा दे त्याला. टूटी और 2 empty कर. ज्यादा नहीं चाय पीते हैं. कसा चहा बनवते? वाटर वेल पोट दोनची रात. अन्नास्टी स्पेशल. मस्त असा चहा अण्णांनी बनवलेला आहे. शुभम शेटला थोडा चहा प्यायचा. मिक्स करा शुभम अजून 2-3 वेळा त्याला. हॅलो. जोर सुटले. बरं उचलले. चला चहा प्यायला. आपण आमरस. चहा एक नंबर आहे. चहा एक नंबर आहे. असं वाटत नाही आम्ही तमिळनाडूमध्ये चहा पितोय, कर्नाटकमध्ये चहा पितोय. कर्नाटकमध्ये आलो. शुभम शेट झाला चहा पिऊन. हो. कसा वाटला चहा? एक नंबर. सोहम शेटने डायरेक्ट गॅसवरच बसले. एवढा पटकन चहा पिले. दत्ता भाऊ तांगे. कुठे वॉशरूम असं नाही तर वॉशरूम आहे. चला घुसत आहे अंड्या उठ. चहा पिऊन झालेला आहे आमचा. आम्ही चाललेलो आहे. 1/2 तास टाइमपास केला इथं आम्ही. आता 4 वाजलेले आहेत. आम्ही निघतो आता परत पुढं. तर भेटू पुढं. 6 झाला ना ती गाडी घरी. आता घरी गेली पाहिलं बघ. झाले 7:30. 7 वाजलेले सकाळचे. आणि आम्ही कोइंबतूर पासून 450 किलोमीटर लांब आलेलो आहे. 450 होईल. हा आता 300 झाले आणि ते 200 500 झाले. 450 आलोय. शांत बस, मॅप मध्ये बघितले मी. 450 किलोमीटर आलेलो आहे आम्ही. शुभम दादा होळकर असे पडलेले आहे उलटे पालटे. आंडोरा काल जसे निघले तसं झोपलेलंच आहे पाखरू माझं. दत्ताबाई आणि मी दोघं जागा आहे. संकेतन आम्ही 3घच जागा आहे फक्त. आणि मस्तपैकी आमचा परत प्रवास चालू झालेला आहे. आज संकेत दादा बिनकामाची गाडी परत पळवायला लागलेली दादा. हे बघा झोपाळू आंडुरंग काळू जागे वाशेट. चला पुढचा प्रवास असाच आहे, तुम्हाला दाखवू. अजून भरपूर राहिलेलं आहे. भेटू पुढं. चला. देव काय काय पुढलं घर कोणतं? दावणगिरीत निघलो होतो ना आम्ही. हा दावणगिरीत निघलो होतो बरोबर. याला लावा एसी. कशाला एसी लावा. चला भेटू पुढं. जायचं अजून. आणि फर्स्ट टाइम मी असं पाठीमागं बसलोय. आणि फर्स्ट टाइम अशी 3 आम्ही पाठीमागं बसलोय. मला मागं बसवलंय म्हणतो लोकांनी. इतका कंटाळा आलाय मागं. लई कंटाळा आलाय मला मागं. मला गाडी पण चालून दे नाही काय व्हाय नाही. फर्स्ट टाइम असं मागं बसलोय निवांत. गाडीची स्टेअरिंग पण हात लावलं नाही मी.
आणि अजून 750 किलोमीटर जायचंय आम्हाला. कसं दम निघणार मला सांगा बरं दत्ता दादा. हाऊ कॅन आय ऍडजस्ट. तुमच्यावर टाइमपास करण्यासाठी मी आता हा व्हिडिओ चालू केलेला आहे. आणि आमचा अनुराग असा झोपत आहे. अनुराग हाय म्हण. अनुराग हाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. अनुराग म्हण ना, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अनुराग लाईक शेअर सबस्क्राईब. अनुराग आंटी चुकलेली आहेत. जाऊ द्या मरू द्या. आपण वळू आता शुभम दादाकडे. वळू का नको अशी सुमडीत कुंबडी करून झोपलेले. नको डिस्टर्ब करायला. संकेत दादा ड्रायव्हिंग करतात. लय हार्ड ड्रायव्हर आहेत. मस्त असा सीन, असा सनराईज पाहू शकता तुम्ही मस्तपैकी. अशी संकेत दादा लय खूपच जोरात गाडी पळावी लागलीत. लय जोर आलाय त्यांना. पोलिस बघा हळू घ्या. भारी त्याने व्हिडिओ लय क्वालिटी येतोय राव. संकेत दादाच्या मोबाईल मध्ये मी व्हिडिओ करतोय. हा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटणार आहे फक्त भक्त आणि संकेत दादाच्या मोबाईल मधून मी काढलेला आहे. S23 ना संकेत? S23 मोबाईल आहे. सॅमसंग S23. मस्त क्वालिटी आहे मोबाईलची. पण जाऊ दे, आपल्या घरी गेल्या 14 Pro येणार आहे संकेत दादा आपल्याला. त्याच्यामुळे हा मोबाईल नको, आपण तात्पुरतं फक्त हा व्हिडिओ काढू. अनुराग झोपलाय. दत्ता दादा एकच वादा बघू शकता पुढं. अरे गजरा आला. गजरा काय सगळा बाई मी गजरेवाली बाई नाही रे, ती बाबाई. गजरा हळूहळू गजरा बघू दे मला. आयला बघून पण नाही दिला काय नाही गजरा. तसलं काढायची ना दिला नको. टोल भरायचं आपल्याला. हा नाही तर संकेत दादा टोल गेट सुद्धा उडून निघून जातात. ब्लॅकलिस्ट संपलं. अनुरागने लय मोठी चूक केली. फास्टॅगला रिचार्ज मार म्हणलं होतं त्याला. झोपायची ना आता चिडचिड करतोय नुसतं पप्या. आम्हाला टोल नाक्यावर 5 मिनिटं एक्स्ट्रा थांबायला आमचं फास्टॅग संपले म्हणून. परत आता पुढचा टोल नाक्याच्या फास्टॅग येईल. फास्टॅगला रिटर्न काय म्हणतात त्याला, फास्टॅगला बॅलन्स मार. लय भारी दिसते पाखरू. तर चला अशा प्रकारे व्हिडिओ थांबवतो. पुढे बघू आपण. साडेसात वाजले. बँगलोरच्या पुढे आलेलो आहे आम्ही. चहा प्यायला थांबलेलो आहे या हॉटेलमध्ये. साई कॅफे मस्त वेअर ना. मस्त छोटं कॅफे. एकदम छोटं मस्त. दत्ता दांगे लाजू नकोस. तोंड वाकडू करू नकोस. सोनापुडी तिघं चालू आहे आणि आमचे गाडीतच बसलेत कारण झोपलेत ते मस्तपैकी. आमचं आता इथलं उरकलेलं आहे पण हे असं सुंदर असं छोट्या जाग्यात सुंदर मस्त कॅफे आहे. साई कॅफे. बँगलोर आलंय कधी आला तरी तुम्ही घेऊ शकता. कॉफी पिली आम्ही इथं. मस्त लागली कॉफी. दत्ता भाऊ कॉफी चांगली लागली. एक नंबर. कधी आला ते हायवेला या. तर चला आता निघतो आम्ही. तर भेटू पुढं. बोलू पुढं. चला खाली कास खाली मागची कास खाली. अरे गाडी आई शपथ कसला ऍक्सिडेंट झालाय बघू शकता तुम्ही बाबो. अरे कोण राहिले का नाही काय माहिती. त्याच्यात लय खतरनाक ऍक्सिडेंट झालाय बाबू.
लयच भयानक ऍक्सिडेंट झालाय. आताच पलटी झाली गाडी. अय दुरीवर घे की हळू. अय बाबा अय दुरीवर घे. दुरी माग बघ. दुरीवर घे. भाई लय खतरनाक ऍक्सिडेंट झाला. पोलिस पण आल्यात आता. लय राडा झालाय बाबा. काय सांगता येत नाही बाबा. कोण जगले का मी का नाही. पलटी झाली गाडी. होय शुभम. पलटी नाही लागत बाबू. बघा मित्रांनो, त्याच्यामुळे सांगत असतो गाडी हळू चालवा, सावकाश चालवा, गडबड करायची नाही. तू लक्षात ठेव. सांगत असतो मी. जास्त 10 मिनिटं उशीर होऊ शकतो आपल्याला. कसली पलटी झाली ती गाडी. कशी काय झाली असेल काय माहिती बाबा. चांगलं काळजी घ्या लोकांनो. माझी फॅमिली आहे तुम्ही सगळी. त्याच्यामुळे सांगतो मला गाडी हळू चालवा. लय असा ऍक्सिडेंट झाला ना. पहिला चॅनल सबस्क्राईब करा. त्याचं तोंड आणू आपण. त्यांना लाजा नाही. नुसती गाडी पळवतात. माझं कोण ऐकत नाही. मित्रांनो भेटू पुढे. अंकित भाई जो आपल्याला आहे थोडा वेळ दमलेला आहे. त्यामुळे आता आपण थोडा वेळ गाडी चालवणार आहे. अंड्याची बिन मोकरच फाटायला लागली. चला पुढं. आम्ही आता सोलापूरला आलोय. आम्ही आता मस्तपैकी जेवायला. आता भूक लागली आम्हाला. 200-250 किलोमीटर पुणे राहिलंय. आणि हा सिक्युरिटीवाला आम्हाला मराठीत बोलला. लय बरं वाटलं. मराठी बोलला. लय बरं वाटलं का रे. जेवायला आम्ही. भेटू परत. 250 किलोमीटर राहिले फक्त. संकेत दादा पुढारी आमचे. बोलू नंतर. तर अशा प्रकारे आपलं जेवण आलेलं आहे. आणि खूप दिवसातून असं जेवण जेवतोय मी. तर आता आपण सोलापूरमध्ये आहे. भाकरी. तर अशा प्रकारे आता आपण सोलापूरमध्ये 200 किलोमीटर आहे. आता इथून पुढे आपण व्हिडिओ करू कंटिन्यू डायरेक्ट घरी गेल्यावर. चला बाय बाय. इकडे ना चल. तर आपलं जेवण झालेलं आहे. आणि आपण आता चाललेलो आहे घरी. डायरेक्ट भेटू आता घरी. 2 वाजलेले आहेत बरोबर सोलापूरमध्ये आम्हाला. आता आम्ही निघालेलो आहे. तर आपण भेटू तुम्हाला डायरेक्ट घरी व्हिडिओ लावतो. बोलो यो फायनली घरी आलेलो आपण. बॉक्स घरी आलेलो आपण. बॉक्सर बॉबी बॉक्सी